मोठे आहेत सगळे. एवढे खेकडे आहेत. नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे सृष्टी ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण जातो खेकडे पकडू, ट्रॅप टाकून. एक ट्रॅप घेतलाय मी आता, एक माझ्या होडीतच असं तिकडे खाली. तर आज फक्त आपण खेकड्याचे ट्रॅपच टाकणार आहोत. काल पण गेलेलो खेकडे पकडू. काल आपल्यासोबत होते मालवणी लाईफ यूट्यूब चॅनलचे लक्की दादा होते आपल्यासोबत. मजा आली त्यांच्यासोबत. त्यांनी पण भरपूर मजा केली. तर त्यांचा पण चॅनल मस्त आहे. त्यांचा पण चॅनलवर असे खेकड्याचे वगैरे भरपूर व्हिडिओ भेटतील तुम्हाला, फिशिंगचे वगैरे. प्लस सिंधुदुर्गातले बिझनेस वगैरे आहेत, उद्योगधंदे, त्याच्याविषयी भरपूर व्हिडिओ आहेत त्यांच्या चॅनलला. तर त्यांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी लिंक देतो आहे त्यांची. तुम्ही पण त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर मित्रांनो, आता आपण जाऊया. एक माझं ट्रॅप होडीतच आहे, एक मी घेतला आहे. आज फक्त आपण ट्रॅपच टाकणार आहोत खेकड्याचे. आणि पगोले पण घेणार आहे, पण शक्यतो आज पगोले टाकणार नाही, एकटाच आहे मी. तर चला बघूया, टाकूया ट्रॅप. काय भेटते आपल्याला, किती खेकडे भेटतात ते. चला तर. कॅमेरा धरून होडी होलव होत नाही. एका हाताने कॅमेरा आणि एका हाताने होडी. जास्त काय हे करणार नाही, जाते डायरेक्ट तिकडेच जाईल. डायरेक्ट टाकतानाच दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, त्या बाजूक एक टाकूया आता ट्रॅप. 2 ट्रॅप आणले आहेत. आणि या बाजूक आज काय पगोले टाकूचे नाहीत. या साईडला एक टाकूया आणि त्या साईडला नदीच्या पलीकडे बघूया. या साईडला पहिल्यांदाच ट्रॅप घेऊन आलो आहे. बघूया काय भेटतं काय. आधी टाकूया, नंतर 2-3 तासांनी उचलूया. पहिल्यांदाच इकडे आलो आहे. तर मित्रांनो, आता आपण इथे एक ट्रॅप टाकूया. बघा, मोरीची चांबडी वगैरे बांधून घेतलं आहे त्याच्या आतमध्ये. भरपूर बांधलं आहे. इथे एक टाकूया आणि नंतर दुसऱ्या ठिकाणी दुसरा टाकूया. 2 ट्रॅपच घेऊन येत आहे. पगोले होडीत असत, पण आता टाकतलंय नाही. आता लोट लागलो भरपूर, त्यामुळे आता इथे बांधण ठेवतोय. नंतर मग उचलून बघूया. चला मग मित्रांनो, एक ट्रॅप आपण नदीच्या पलीकडे टाकलाय. आधी पलीकडे नेऊन टाकलाय तिकडे, आणि दुसरा आता आपण इकडे टाकणार आहोत, या साईडला. हा दुसरा आहे तो. आणि नंतर आपण उचलूया, 1-2-3 तासांनी उचलूया. तर आता आधी इथे टाकून घेतो. ते थोडंसं पाणी वाहत आहे इथे, बघूया राहतो काय. इथे एक टाकून घेऊया आधी. थांबत नाही. तर मित्रांनो, आता ट्रॅप उचलू गेलाय. सकाळी टाकलं होते. बघूया उचलून आता काय भेटतं काय. तरी 8 वाजता 8-9 वाजता टाकलेलं आहे. हो, 8:30-9 वाजलेले. आता बघूया काय भेटतं काय. वारो पण भरपूर आहे, अधिक पाणी पण आज भरपूर येईल. चला बघूया काय. एकटंच असल्यामुळे होडी थांबव गावला ना, ते टाकलंय. आधी सोडून घेतोय. 1 मिनिट. असल्यामुळे उचलूक भेटणार नाही. जड येता. वा, मस्त 4 कुर्ले भेटले बघा. मस्त मोठे मोठे आहेत. तर काढून घेऊया. एकटं असल्यामुळे मग कॅमेरा पकडूक भेटणार आहे.
ते ट्राय करते आता, काढून घेते मग तुमका दाखवते बघा. 4 कुर्ले भेटले ते बरे आहेत, मोठे मोठे आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, आता नदीच्या त्या बाजूचं उचलून झालं, आता इकडचा उचलून बघूया आणि नंतर मग इकडूनच मग घरी जायचं. इथे टाकलंय हा बघा, उचलून बघूया काय भेटतंय काय, नाहीतर मग डायरेक्ट घरी. पाण्याचं लोट आहे इथे. काय भेटतंय काय, एक मिनिट सोडून घेतोय, बांधलंय. दुसरा टाकलाय, पहिले 4 भेटले, मोठे आहेत पण ते. दुसरा भरपूर जड आहे, आहेत. बघूया किती आहेत. मस्त आहे ते बघ. टाके मस्त भेटलेत. किती आहेत, 1 2 3 4 5 6 आहेत ह्याच्यात. पहिल्याच 4 भेटले. तर आता काढून घेतो जरा, व्हिडिओ करायला भेटत नाही, काढून घेतो फक्त, ट्राय करतो. ही चैन तुटली आहे याच्यातली, ती साधी आहे, बांधून घेत, सूत घालून गाठ मारले त्याला. सोडून घेतो आहे बघा, इथे भेटले. सोडून घेतो, नंतर दाखवतो तुम्हाला डब्यात घेऊन. आधीचे 4 आहेत. हे आधीचे, पहिला ट्रॅप उचलला त्याच्यातले मोठे ते, आणि हे आत्ताचे सेकंड ट्रॅप उचलले. तर ते काढून घेतो, त्याची चेन हे झाली त्यामुळे सुताने बांधून ठेवले. 1 मिनिट. एकत्र डेंगाच खाऊन टाकला त्याने. 3 राहिलेत, आता तो डेंगा खाल्ला त्याने. केवढा मोठा डेंगा खाल्ला बघा. त्यानं बांधून घेणार आधी, नंतर दाखवतो तुम्हाला. सहजासहजी येत नाही काय. झालं तर हे सुटून पडलं, ठेवूया, दाखवतो तुम्हाला. दुसरा ट्रॅप हे बघा, मस्त भेटले, मोठे मोठे आहेत. आता बांधून घेतो आणि नंतर दाखवतो तुम्हाला. चला मग. तर मित्रांनो, आता आपण घरी आलोय. ट्रॅप उचलून हे बघा, एवढे खेकडे भेटले आहेत. मोठे मोठे आहेत सगळे. एवढे खेकडे आज भेटले. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा
आणि शेअर करा आणि ती बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.